मम्मीचा पहिला गिफ्ट. असे मम्मीला आता दर दिवशी मी एक एक गिफ्ट देणार खोलायला. तर मी ते बॉक्स मी उघडून बघितलं, कारण ते चेक करावं लागतं ना आपल्याला. आता तू चेक कर, आता तुला कोणता गिफ्ट मी देतो आज. मी बघितलाय पहिला खोललेला होता ना तू. हा, रोज एक गिफ्ट तुला देणार, रोज एक गिफ्ट. व्हिडिओच्या सुरुवातीला रोज एक गिफ्ट फोडणार तू. गिफ्ट मला गिफ्ट. हा, का आपल्याला बनवायला घरात पाहिजे बनवूनच तेच झालं. माझ्यासाठी काय गिफ्ट असतं माहितीये ना. साडी. आज पण नवीन साडी मम्मीनी घातली. काय आहे ते? कुकर. फुल आता. हा, ते साईडला ठेव. आता एक एक त्याच्यात काय काय आहे सर्व दाखव मला. तुझी सिटी. सुट्टी आहे. दिल पाणी पिते. जरा खाली. दिल पाणी पिते. तुम्हाला जर खोका बघायचा असेल कोणत्या कंपनीचा आणि काय आहे, प्रेस्टिजचा डिलक्स अल्फा बघा, तुम्ही पण असं घेऊ शकता. आता चल. हा माझ्याकडे चौथा कुकर. चौथा कुकर. पण ते पहिलेचे कुकर एकदम जुने आहेत ना. हा जुने आहेत, पण ते मला कसं माहितीये त्याचं ते कुकर आहेत ना, त्यांची ही तोंड आहेत ना बारीक आहे आणि आतून झाकण आहे. असं आतून लावतो ते झाकण आहे. म्हणजे असं नव्हतं ना तुझ्याकडे? असं नाही होता. एक आपला मोठा तो 7 लिटरचा आहे. तो खूपच मोठा आहे म्हणून मी तो काढत नाही. हा, आवडला तुला? आवडला. हे रब्बर आहे बघ. आतमध्ये रब्बर आहे ना त्याला. हा मस्त ना. एक वाटीचा आपल्याला भात करायचा. तुला लागतो ना भात कधी कधी. म्हणजे आता ह्या गिफ्ट मध्ये, तुझ्या गिफ्ट मध्ये मी रेसिपी बनवणार आहे आता. तू बनवणार आहे. हा, ते लाव जरा, कुकर लाव पूर्ण. दिलला त्याचा मूड नाही. दिलला हे आवडते आता. दिलला तर खोक्यात जाणार ती. आमच्या घरातले खोके आम्ही कधी फेकतच नाही, कारण दिलला लागतं ना ते खोके खेळायला. ते बघा आता त्याच्यावर खेळत बसेल. बंद केला. ही शिट्टी आहे बघ. दाखव. लाव त्याला. शिटी मस्त आहे ना. आता शिटी दाबली ना लवचिंबक सारखी खेचली गेली. आणि चांगला वजन चांगला आहे त्याचा. मस्त आहे. चला आता रेसिपी बघूया आपण. हा मम्मीचा पहिला गिफ्ट. असे तुला रोज गिफ्ट भेटणार आहे, रोज. म्हणजे माझी. आणि इकडे बघा आमच्या गिफ्ट. हे बघा, गिफ्टचे सर्व बॉक्स आम्ही तसेच ठेवतो. कायच आम्ही फेकत नाही, कारण दिलला कोणता बॉक्स कधी आवडतो ना ते समजणार आहे. बघा तिने सर्व बाहेर काढलं त्यातले ते पिशव्या बाहेर काढल्या. तर कुठे चालली तू दिल? तू नवीन तुझ्या नवीन घरात अजून काय आतमध्ये? अच्छा, हे काढू का? ते काढलं. आता माझी दिलू जाणार आतमध्ये. अरे ते हे वॉरंटी कार्ड पण तिने काढलं बाहेर. हे जपून ठेवायचं. कधी पण तुमच्याकडे वस्तू असेल हे वस्तू जपून ठेवायची असतात. कुठे गेली आमची दिल? हे बघा, एवढी मोठी दिल याच्यात गेली, एवढ्याशा बॉक्समध्ये गेली. तर प्रेस्टिजवाल्यांना कुकरच्या बदले आम्ही दिल पाठवतो. बघा, तिला चांगल्या जागेत बसायला नाही आवडत, असं तिला किचमड हवी. अजून एक गिफ्ट घे तुला, कारण त्या कुकर बरोबर हे वस्तू लागणार आहेत. गिफ्ट. हे काय सांग? चमचे बापरे, एवढे सारे. म्हणजे रेसिपीला तर कमी पडायला नको काय पण, कारण आपले चमचे आहे आपल्याकडे. कारण आपलं ते माहिती आहे ना, ते आपले दुसरे भांडे त्याच्यातले सर्व मसाला निघतात ना त्या स्टीलच्या वापरल्यामुळे. हे असं चमचे आहे आपल्याकडे. मध्ये समोरच्यांना देऊन टाकूया आपण. नको राहू दे. नको. पातळ आहे. जे डबल आहे ते मी माझ्या मित्रांना देऊन टाकतो. नको हे पातळ आहे ना, राहू दे. असा डोसा काढायला 1 2 3 4 लाव जरा लाईनी. 1 2 3 4 5 6 7 वेगवेगळे प्रकार आहेत ना सर्व. हा जरा स्ट्रेट आहे आणि इकडून जरा आहे, म्हणजे असं हे करायला काढायला असेल. असं आपण पॅटीस असं फिरवायला. चांगले आहेत ना गिफ्ट सर घरच्या कामातले. आता पहिला तूच वापरणार आहेस ना. हो, आता रेसिपी बनवूया आपण पटापट. आता तुम्हाला नवीन कुकर मध्ये मी एकदम झटपट पुलाव बनवून दाखवतो. म्हणजे बॅचलर असेल, ज्यांनी कधी नवीन रेसिपी बनवली नसेल किंवा रेसिपी बनवलीच नसेल, एकदम सोप्या पद्धतीने दाखवतो तुम्हाला. इकडे गॅस पेटवलेला आहे. आपला कुकर ठेवायचा. कुकर जरासा गरम झाला पाहिजे. सर्वात आधी कुकर मध्ये आपल्याला 2 चमचा घी टाकायचं आहे. क्लॅरिफाईड बटर, साजूक तूप. मी जरा गॅस फास्ट केला जरा घी वितलेपर्यंत. तर घी बघा आपला पूर्ण वितळून झालेला आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यात खडा मसाला टाकणार आहोत. आता खडा मसाल्यामध्ये मी काय काय घेतलंय बघा. इकडे 1 तेजपत्त्याचे पानं, मोठी इलायची, दालचिनीचा तुकडा, 4-5 काली मिरी, पाव चमचा जिरा घेतलेला आहे आणि 2-3 लवंग घेतलेले आहेत. आपल्या इकडे घी गरम झालेला, गॅस स्लो केलेला आहे मी. आता याच्यात हे पूर्ण खडा मसाला आपल्याला टाकायचा आहे.
जरा मी हलवून घेतो, एकदम सोपं आहे. आपला खडा मसाला इकडे भाजून झालेला आहे. एक कांदा, 5-6 मिरची ते पण चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं. ते चांगला कांदा जरासा लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचा. आता इथे बघा मी 1-2 मिनिटं ढवळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व भाजीपाला टाकायचं आहे. 1 कप इकडे फ्लावर घेतलेला आहे. 1 कप हिरवे वाटाणे घेतले, शिजलेले वाटाणे आहेत. 1 कप गाजर आणि त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट. मला कधी पण जेव्हा पटापट व्हेजिटेबल्स खायचे असतात आणि जेव्हा चपाती खाऊन कंटाळा येतो ना तेव्हा मला राईस खायचं असतं. तर राईस मी अशा प्रकारेच बनवून खातो. एकदम सोपं आहे, फक्त टाकत जायचं आहे आणि कुकरमध्ये तर लगेच होतं. आता इथे बघा मी 2 मिनिटं पूर्ण ढवळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी 1 कप टोमॅटो टाकतो. आता तुम्ही इकडे बघू शकता तर बघा किती सर्व भाजीपाला गेलाय बघा. आता भाताच्या नावावर मी जास्त तर भाजीपालाच खातोय. हा भात कमी आणि सलाड जास्त आहे. सलाड भात मी याला बोलतो कधी पण. आणि ह्याच्यात आपल्याला जास्त मसाला पण टाकायची गरज नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 कप हे तांदूळ मी चांगले धुवून घेतलेले आहेत, हे आपल्याला टाकायचे त्याच्यात. हे बघा इकडे आता आपला गॅस वास आहे, तांदूळ टाकून झालेले. आता आपल्याला जरा ढवळून घ्यायचं पूर्ण भाजीमध्ये. आणि हे आपण तेलात न बनवता आपण आपल्या साजूक तुपाने घी मध्ये बनवलं. अर्धा चमचा जास्त आणि 1 चमचा कमी जरा मीठ टाकायचं आपल्याला, म्हणजे चवीपुरतं आपल्याला जेवढा लागतो तेवढा पण टाकायचं. ते चांगलं ढवळून घेऊया आपण. आता मी याच्यात आपल्याला 2 कप पाणी टाकतोय. 1 कप 2 कप माझा इकडे अंदाजा बरोबर आहे, कारण ते बघा हे भाताच्या लेवलला पाणी येतं पूर्ण वरती बघा. तर तुम्ही इकडे बघितलं मी 2 कप पाणी टाकले, तर तुम्हाला पाणीचा अंदाज नाही समजला ना तर आपल्या भाताच्या बरोबर लाईनवर पाणी आलं पाहिजे. आता मी झाकण लावतो आणि आपली 2 शिटी झाली की आपला भात एकदम रेडी. पुलाव भात, व्हेजिटेबल राईस, सॅलड राईस, तुम्ही काही बोलू शकता. इथे बघा आपली 1 शिटी झाली. 1 किंवा 2 शिटी बास होते एकदम. तर ही बघा आपली दुसरी सिटी झाली. आता मी इकडे गॅस बंद केलेला आहे. आता जरा कुकर थंड होऊ द्या, म्हणजे आपली रेसिपी एकदम रेडी. तिकडे आपला कुकर थंड झालेला आहे. तर मम्मी आता खोल, कारण कॅमेरा मी आता पकडलेला आहे. तिकडे बघूया आपला झटपट होणारा राईस, सॅलड राईस कसा आहे, एकदम रेडी. एकदम चांगला सुगंध आला ना, मस्त. चला त्या वाढून द्या. आज माझीच रेसिपी मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एकदम मस्त झालंय हो. है ना, कुकरमध्ये लगेच होतो, फटाफट होतो. आपल्या हॉटेलमध्ये कसे देतात डायरेक्ट, हेच खाण्यासाठी आपण बाहेर जातो ना, गरम गरम. आणि आपली भाजी पाहिजे बस. तर आपण इकडे आपली रेसिपी बघितली. काय मसाले टाकायची गरज नाही. 1 कप तांदूळ, 2 कप पाणी आणि आपला भाजीपाला जास्त. एकदम लगेच होतं. नवीन कुकर आणि नवीन त्याच्यात नवीन रेसिपी आणि एकदम साधी सोपी रेसिपी, बरोबर ना. असंच बॅचलर पोराने किंवा तुम्हाला फिट राहायचं असेल ना तर लगेच असं बनवायचं आणि खायचं. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. अशाच सर्व मुलांनी ना आपली रेसिपी स्वतःहून बनवायची, कारण किती सोपी रेसिपी बनवण्यासाठी. थोड्या मम्मी पप्पांना पण थोडा आराम द्यायचा आणि अशी रेसिपी स्वतः पण बनवायची आणि त्यांना पण खायला द्यायची. आणि ही रेसिपी हेल्दी सुद्धा आहे. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. व्हिडिओ कसा वाटला, मम्मीचं गिफ्ट कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि 2 गोष्टी नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपवर, फेसबुकवर शेअर करा. अजून एक गोष्ट, आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.